नमस्कार, मी विशाल परदेशी। या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत। सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने। मुंबईत केंद्रीय तपास यंत्रणा सक्रिय झाल्यात। 5 पथकांकडून विविध ठिकाणी छापे टाकण्यात आले, तर बलाड पियर भागात हे छापे टाकण्यात आल्याचं कळतंय। केंद्रीय पथकाच्या या ठिकाणी हालचाली होताना आपण बघतोय पथकात महिला अधिकाऱ्यांचा देखील सहभाग आहे, आणि यामध्ये 5 पथकांसोबत CRPFचा बंदोबस्त देखील तैनात असल्याचं कळतंय। मुंबईत केंद्रीय पथकांच्या वेगवान हालचाली होताना आपण बघतोय, आणि यामध्ये मुंबईमध्ये अनेक ठिकाणी ईडी आणि इन्कम टॅक्सचे छापे पाडल्याची माहिती आहे। याचबद्दल अधिक तपशील आपण जाणून घेऊयात। आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्याबरोबर। प्रशांत, आत्ता या क्षणाची ताजी माहिती काय? विशाल, ज्या पद्धतीनं केंद्रीय पथकाच्या आक्रमक हालचाली महाराष्ट्रात सुरू झाल्या, खास करून महाराष्ट्राची राजधानी मुंबईत, येत्या दिवसात ती भयानक मोठी नांदी मानली जाते। सकाळी बलाड पियरला सकाळी 6 वाजेपासूनच ईडीच्या किंवा केंद्रीय तपास यंत्रणांच्या, ज्याच्यामध्ये ईडी आणि इन्कम टॅक्सचे अधिकारी सुद्धा असलेले 5 टीम्स वेगळ्या भागात रवाना झाल्या आहेत। यशवंत जाधव यांच्याकडे एक टीम पोहोचली आहे। विशेष म्हणजे महिला अधिकाऱ्यांचा सुद्धा या टीममध्ये सहभाग असल्यानं या प्रकरणाचं गांभीर्य हे अधिकाधिक वाढलेलं आहे। नेमका आज दिवसभरामध्ये अनेक खळबळजनक घटना आणि घडामोडी होण्याची माहिती जी समोर येते ती धक्कादायक आहे। केंद्रीय तपास यंत्रणा अत्यंत आक्रमक झाल्या, आणखी विशेष म्हणजे CRPFचा बंदोबस्त या प्रत्येक पथकाबरोबर असल्यामुळं नेमकं ज्या पद्धतीनं नवाब मलिक जे विद्यमान मंत्री आहे, अजूनही राजीनामा नाही आहे, त्यांना ज्या पद्धतीनं पहाटेच्या वेळेस त्याच्याकडे जाऊन ईडीच्या अधिकाऱ्यांनी त्यांना बलाड पेरला आणलं, त्यानंतर दुपारी अटक केली, त्याच पद्धतीनं आज सकाळपासूनच हालचाली सुरू झाल्या। त्यामुळे आजचा दिवस हा महत्वाचा मानला जातोय। अनेक वेगवेगळे प्रकरण जे समोर येत आहेत, यशवंत जाधव, यामिनी जाधव यांच्याकडे सुद्धा पथक पोहोचलेलं आहे, तिथे सुद्धा काम सुरू आहे। आणखी आज दिवसभरामध्ये अजून त्यांची कोणती तपास चौकशी केली जाते का, नेमकी अजून पुढे कोणती कारवाई होते, हा प्रश्न आत्ता जरी अनुत्तरित असला तरी आज दिवसभरात होणाऱ्या घडामोडींची ही नांदी नक्कीच बनली जाते। विशाल, धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल। महत्वाची बातमी आत्ता क्षणाची आपण बघतोय। मुंबईत अनेक ठिकाणी ईडी आणि आयटीचे छापे पडल्याचं आपण बघतोय, आणि ही कारवाई मोठी म्हणता येईल, बघूयात। याबद्दलचे अपडेट्स आपण यापुढेही इतर बुलेटिन्समधनं घेत राहू। त्याची जी दृश्य आपण बघतोय, ज्या ज्या ठिकाणी हे छापे टाकण्यात आलेले आहेत त्या त्या ठिकाणी या CRPFच्या बंदोबस्तासह या पथकांनी छापे टाकलेले आहेत, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा गोंधळ या ठिकाणी होऊ नये ही काळजी जी आहे ती घेतली जाते। ही सगळी कारवाई, आणि त्यात बघा, सेना नेते सध्या रडारवरती आहेत की काय, असं अशी एक चर्चा जी ती सुरू झाली आहे, त्याला कारणही तसं आहे, घडामोडी तशा घडताना दिसतात। मुंबईच्या स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांच्या घरी आयकर विभागानं छापा टाकला। आयकर विभागाकडून जाधव यांची चौकशी सुरू आहे। आयकर विभागाचं पथक पालिकेचे स्थायी समितीचे अध्यक्ष आणि शिवसेना नेते यशवंत जाधव यांच्या मुंबईतील घरी पोहोचलं। बेनामी संपत्ती प्रकरणी चौकशी सुरू असल्याची माहिती मिळते। कोलकाता इथल्या शेल कंपन्यांद्वारे झालेल्या आर्थिक व्यवहारांमध्ये शिवसेना आमदार यामिनी जाधव आणि त्यांचे पती यशवंत जाधव तसंच त्यांच्या कुटुंबियांनी पैसे कमावल्याचा दावा करण्यात आला होता, आणि या संदर्भात ही चौकशी सुरू असल्याची माहिती मिळते। येत्या काळात मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत, आणि या निवडणुकीपूर्वी होत असलेल्या या कारवाईमुळे चर्चांना उधाण आलंय। याबद्दल आपण बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्याबरोबर आहे। प्रणाली, या सगळ्या कारवाईचा नेमका काय अर्थ काढायचा? विशाल, या सगळ्या कारवाईचा अर्थ असाच आपल्याला काढता येईल की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता शिवसेनेची सुद्धा कोंडी करण्याचा प्रयत्न होतो आहे। राजकीय हे सगळं प्रकरण आहेच, परंतु दुसरीकडे याच्याकडे थोडंसं पारदर्शक दृष्ट्यासुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण ज्या प्रकरणामध्ये आज यशवंत जाधव आणि कुटुंबियांची चौकशी होते हे जुनं प्रकरण आहे, आणि या प्रकरणामध्ये जी माहिती मिळते त्यानुसार 15 कोटी रुपयांचं ट्रान्झॅक्शन झालं आहे, ते कॅश आणि चेक स्वरूपामध्ये झालेलं आहे। आणि जेव्हा यामिनी जाधव या आमदारकी लढवण्यासाठी उभ्या राहिल्या त्यावेळेला जे काही प्रतिज्ञापत्र द्यायचं होतं त्या प्रतिज्ञापत्रामध्ये अशी चूक लक्षात आलेली आहे की हे जे काही 15 कोटीचे व्यवहार किंवा जे काही झालेलं आहे त्याची त्यांनी माहिती दिलेली नाही आहे। आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा एक मुद्दा असा आलेला आहे की जी माहिती मिळते त्यानुसार IT विभाग एका हवाला एजंटची तपासणी करत होतं, आणि त्याच्याकडनं जे पैशांची देवाणघेवाण झाली आहे
तिथे यामिनी जाधव आणि जाधव कुटुंबियांबरोबर झालेली आहे आणि मग तिथून तो ट्रेल जो आहे तो यामिनी जाधव यांनी त्यांच्या निवडणूक जे हमीपत्र आहे किंवा ज्या काही माहिती आहे अफिडेविट आहे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे याच्यापर्यंत पोहोचलं आणि जी माहिती मिळते त्यानुसार या प्रकरणाची चौकशी पूर्ण झालेली आहे. जाधव कुटुंबियांना त्याच्यामध्ये दोषी ठरवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे आता पुढची कारवाई काय होते ते बघावं लागेल. विशाल, दुसरीकडे मी तुला दाखवते की या संपूर्ण परिसरामध्ये एक मोठा पोलीस बंदोबस्त हा आणण्यात आलेला आहे. पोलिसांच्या मोठ्या व्हॅन आलेल्या आहेत. जवळपास आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर 60-70 जवळपास पोलीस कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहे. सकाळपासून जेव्हा कारवाई होत होती त्यावेळेला CISFचे जवान तर होतेच परंतु महाराष्ट्र पोलीस कुठेही किंवा मुंबई पोलीस फारसे दिसत नव्हते. परंतु आता साधारण 10-15 झालेले आहे खूप मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. अजून एक माहिती मिळते त्यानुसार यशवंत जाधव यांचं जवळच दुसरं घर आहे त्या घरीसुद्धा IT जो छापा आहे तो पडलेला आहे. तिथेसुद्धा कागदपत्रांची छाननी केली जाती आहे. 2 पोलिसांच्या मोठ्या व्हॅन ज्या आहेत त्या इथं आलेल्या आहे. चर्चा अशी सुद्धा आहे की एखाद वेळेला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक येऊ शकतात आणि म्हणूनच आपण पाहतोय की या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. हा संपूर्ण परिसर आहे हा यशवंत जाधव यांच्या मोठ्या प्रभावाखाली असलेला भाग आहे. गेली 25 सातत्यानं यशवंत जाधव किंवा त्यांचे कुटुंबीय या भागातून निवडून येत आहेत. यामिनी जाधव या तर आत्ता भायखळा विधानसभा क्षेत्रातून आमदार सुद्धा आहे त्यामुळे एक मोठा प्रभाव जो आहे तो जाधव कुटुंबियांचा या संपूर्ण परिसरावर राहिलेला आहे आणि त्यामुळं जी काही कारवाई आता होती आहे त्या कारवाईचा परिणाम म्हणून एखाद वेळेला शिवसैनिक मोठ्या संख्येने इथे येऊ शकतात यासाठी सुरक्षा म्हणून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेला आणि शिवसेनेचा बालेकिल्ल्याचा जो प्रभारी आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं यशवंत जाधव आणि कुटुंबीय यांच्यावर ही कारवाई होते आणि त्यामुळं आपण पाहतोय की सकाळपासूनच या संपूर्ण परिसरामध्ये वातावरण थोडंसं तंग झालंय. इतकंच नाही तर संपूर्ण महानगरपालिका आणि महानगरपालिकेतले शिवसेनेचे नेते या कारवाईमुळे त्यांचे धाबे दणाणले आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. प्रणाली याबद्दल काही शिवसेनेचे नेते किंवा खुद्द यशवंत जाधव यामिनी जाधव यांची काही प्रतिक्रिया मिळू शकली का त्यांच्याशी आपण काही संपर्क साधू शकलोय का? विशाल, साहजिक आहे की आत्ता त्यांचे सगळ्यांचे फोन बंद आहेत कारण यावेळेला अशा पद्धतीची कारवाई किंवा चौकशी होत असते त्यावेळेला फोन हे बंद ठेवावे लागतात आणि म्हणून त्यांचे फोन बंद असल्याची माहिती मिळते आहे. शिवसेनेचे इतर जे काही पदाधिकारी आहेत किंवा महानगरपालिकेतले नेते आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न केला परंतु आत्ताच्या घडीला कुणीही उपलब्ध होत नाही आहे. त्यामुळं जसं मी म्हणाले की एक मोठा धक्का हा महानगरपालिकेला आणि पर्यायानं शिवसेनेला बसला आहे कारण यशवंत जाधव जे स्थायी समितीचे अध्यक्ष आहे ज्यांच्याकडे आर्थिक नाड्या सगळ्या आहेत गेली काही वर्ष अशा व्यक्तीवर ही कारवाई होतीये. याचा अर्थ स्पष्ट आहे की जर यशवंत जाधव यांच्यापर्यंत पोहोचू शकलं तर इतर नेत्यांवर सुद्धा कारवाईची भीती जी आहे टांगते तलवार जी आहे ती आहे आणि त्यामुळं सगळ्यांमध्येच एक भीतीचं वातावरण नक्कीच पसरलं. प्रणाली, आपल्याबरोबर भाजपचे आमदार अमित साटम देखील आहेत त्यांच्याकडे आपण जाऊयात. अमित साटम, ही कारवाई राजकीय सुडबुद्धीने केली जाते अशी चर्चा आता सुरू झाली आहे, काय प्रतिक्रिया आपली? आपले काळे कारनामे करायचे, भ्रष्टाचार करायचा, त्याच्यावरती कारवाई झाली की मग ही राजकीय सूडबुद्धीची कारवाई आहे अशा प्रकारचे आरोप करायचे, आतंकवाद्यांशी संबंध ठेवायचे, आतंकवाद्यांच्या प्रॉपर्टीचं फ्रंट टेंडर म्हणून समाजात वागायचं. गेल्या 25 स्टँडिंग कमिटीच्या मार्फत मुंबई महानगरपालिकेमध्ये 3,00,000 कोटीपेक्षा जास्तचा घोटाळा झालेला आहे आणि मेजरली 90% जास्त घोटाळा स्टँडिंग कमिटीच्या मार्फत झालेला आहे. महाराष्ट्राच्या एका माजी मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं एक वक्तव्य सुद्धा केलं होतं की मुंबई महानगरपालिकेची स्टँडिंग कमिटी ही अंडरस्टँडिंग कमिटी आहे आणि त्यामुळे यशवंत जाधव याच्यावरती कारवाई होते ह्याच्यामध्ये काही आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाहीये. आमची तर ही मागणी आहे की गेल्या 25 सगळ्या स्थायी समितीच्या अध्यक्षांवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यांची चौकशी झाली पाहिजे. पण अमित साटमची तशी ही तक्रार फार जुनी आहे पण आत्ताच तिची का कारवाई होते त्यामुळे याचे अर्थ लावले जात आहेत.
आता त्याची कारवाई याच्यासाठी होते. त्याचं कारण असं आहे की आता यशवंत जाधव यांचे 15 कोटी रुपयाचं मनी लॉन्डरिंग हे उघडकीस आलं होतं. त्याच्या संदर्भामध्ये आयटी आणि बेनामी डिपार्टमेंटमध्ये त्याचा अहवाल तयार होता आणि त्या अहवालाच्या अनुषंगाने आयटी आणि बेनामी डिपार्टमेंटच्या मार्फत ही कारवाई करण्यात येत आहे. त्यामुळे ज्या वेळेला प्रकरणं उघडकीस येतात, ज्या वेळेला पुरावे मिळतात, त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या एजन्सीज असतात त्या आपल्या नियमाने कारवाई करत असतात. आणि त्यामुळे जर जरी समजा त्यांचा जर आरोप असेल की राजकीय सूडबुद्धीने कारवाई होते, तुम्ही कारवाईला सामोरे जा, यू कम क्लीन आउट ऑफ इट. तुम्ही हे प्रूव्ह करा की तुम्ही कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचा भ्रष्टाचार केलेला नाहीये. तुम्ही एक्सप्लेनेशन द्या, 15 कोटी रुपये हे कशाचे होते, कुठल्या 15 कोटी रुपयाची एंट्री आहे. आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन देऊ शकत नाहीत आणि त्यामुळे राजकीय सूडबुद्धीचा हा असा आरोप करायचा, याच्यामध्येही काही नवीन राहिलेलं नाहीये. म्हणजेच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवा किंवा सेनेचे नेते रडारवरती आहेत याच्याशी काही एक संबंध नाही. मला असं वाटतं की याच्यामध्ये काही संबंध नाहीये. ही एक रुटीन कारवाई आहे. जेव्हा प्रकरण उघडकीस येतं, जेव्हा त्याचे एव्हिडन्सेस समोर येतात, त्यावेळेला अशा प्रकारच्या कारवाया एजन्सीज मार्फत होतच असतात. आणि त्यामुळे गेल्या 25 वर्षामध्ये मुंबई शहराला ज्यांनी खड्ड्यात घातलं किंवा गेली 25 वर्षामध्ये मुंबई शहराला ज्यांनी नाल्यात डुबवलं किंवा गेल्या 25 वर्षामध्ये मुंबईकरांना त्यांच्या अधिकारांपासून वंचित ज्यांनी ठेवलं आणि ज्या भ्रष्टाचारामुळे हे सगळं घडलं, त्या भ्रष्टाचाराचं पितळ उघड होणारच आहे एक ना एक दिवस. म्हणजे आणखीनही काय नावं पुढे येऊ शकतात? नाही, आता त्याची मला तरी काय माहिती नाहीये. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर भाजपचे आमदार अमित साटम होते. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. ही कारवाई राजकीय सूडबुद्धीतनं होत असून जे पुरावे किंवा जे आरोप या ठिकाणी झालेले आहेत त्यातनं खरं तर ही चौकशी केली जात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. जाऊयात पुन्हा एकदा आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडे. प्रणाली, आता आपण जाणून घेतलं की अमित साटम यांनी काय म्हटलेलं आहे, पण एकूण यावर ना आता शिवसेनेच्या वर्तुळात फार मोठी चर्चा होते का? साहजिक आहे. मी जसं म्हणाले विशाल मघाशीच की मुंबई महानगरपालिका आणि त्या पालिकेच्या आर्थिक नाड्या असलेला विभाग म्हणजे स्थायी समिती, गेली 25 वर्ष मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आहे. या 25 वर्षामध्ये स्थायी समिती ही कधीही शिवसेनेनं सोडलेली नाही. स्थायी समितीवर सातत्यानं जरी मधली काही वर्ष शिवसेना आणि भाजप यांची युती जरी असली तरी भाजपच्या कुठल्याही नेत्याची किंवा कुठल्याही नगरसेवकाची आजपर्यंत स्थायी समिती अध्यक्ष म्हणून नेमणूक करण्यात आलेली नव्हती. यशवंत जाधवांबद्दल बोलायचं झालं तर गेली 4 वर्ष, कारण सुरुवातीच्या पहिल्या 1 वर्ष रमेश कोरगावकर स्थायी समिती अध्यक्ष म्हणून काम करत होते, परंतु त्यानंतर ही जबाबदारी यशवंत जाधव यांच्यावर सोपवली आहे. आणि तेव्हापासून आत्तापर्यंत म्हणजे आत्ता जेव्हा ही टर्म संपती आहे तोपर्यंत यशवंत जाधव हे स्थायी समिती अध्यक्ष आहेत. या स्थायी समितीमध्ये दरवर्षी कोट्यावधीचे प्रस्ताव हे पारित होत असतात. जोपर्यंत स्थायी समिती या खर्चाला मंजुरी देत नाही तोपर्यंत हे खर्च केले जात नाही. आणि त्यामुळे स्थायी समितीला अंडरस्टँडिंग समितीसुद्धा असं म्हणतात, कारण विविध पक्षाचे प्रतिनिधी जरी त्यात असले तरी प्रत्येक प्रतिनिधीला त्यांचा कट जातो असं बोललं जातं. परंतु साहजिक आहे की अध्यक्ष म्हणून ते सगळं मॅनेज करणं अशी जबाबदारी ही स्थायी समिती अध्यक्षांची असते. आणि गेली 4 वर्ष हे काम यशवंत जाधव व्यवस्थितपणे पार पाडतायत. आणि आज जेव्हा ते इन्कम टॅक्सच्या रडारवर येतात तेव्हा स्वाभाविक आहे की याचे संकेत हे महापालिकेतल्या इतर नेत्यांना सुद्धा जातात आणि त्याचबरोबर महापालिकेमध्ये ज्यांचं प्रभुत्व आहे, जे सत्ताधारी आहे, त्या पक्षाच्या वरिष्ठांपर्यंत सुद्धा जातात. आणि त्यामुळेच मी म्हणती आहे की हे संकेत जे आहे ते महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचे आहे. आणि यशवंत जाधव हे जरी स्वतः स्थायी समिती अध्यक्ष असले तरी त्यांच्या पत्नी या सुद्धा भायखळा विधानसभा क्षेत्रातून शिवसेनेच्या आमदार आहेत. आणि त्यामुळं हे संपूर्णच कुटुंब, या कुटुंबाला हात लावणं म्हणजे शिवसेनेला हात लावणं असा हा प्रकार आहे. आणि त्यामुळं याचे दूरगामी परिणाम हे पक्षावर आणि पक्षाशी संबंधित असलेल्या इतर लोकांवर सुद्धा पडणार आहे. आणखी एक महत्त्वाची बातमी विशाल, ती म्हणजे केवळ
यशवंत जाधव नाही किंवा जाधव कुटुंबीय नाही तर त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेमध्ये कंत्राट घेणारे तीन मोठे बिल्डर आहेत ज्यांच्यावर आज कारवाई होते. इतकंच नाही तर सूत्रांकडून जी माहिती मिळते ती शिवसेनेच्या आणखी काही पदाधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई जी की जाधव कुटुंबियांच्या जवळचे आहेत त्यांच्यावर सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा माहिती घेतली जात आहे अशी माहिती मिळते आहे. पण प्रणाली यामध्ये यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांच्यावरती कोणकोणते आरोप ठेवण्यात आले आणि आता हा जो छापा पडलेला आहे त्यामध्ये कोणत्या गोष्टी तपासण्यात येत आहेत? आपण सुरुवातीपासून या प्रकरणाकडे बघूया. मुळात हे प्रकरण काय आहे? प्रकरण आहे ते यामिनी जाधव यांनी ज्या वेळेला आमदारकीसाठी त्या उभ्या राहिल्या त्यावेळेला त्यांनी जे काही अफिडेव्हिट दिलं म्हणजे 2019 जे त्यांनी अफिडेव्हिट दिलं त्या अफिडेव्हिटमध्ये हे जे 15 कोटी रुपये जे बोलले जात आहेत की त्यांच्या आणि कुटुंबियांच्या अकाउंटमध्ये आले त्याचा कुठलाही उल्लेख नसल्याची माहिती मिळती आहे. आणि दुसरीकडे जर आय टी विभाग याच्याशी कसं संबंधित झालं तर अशी माहिती मिळते की आय टी विभाग जेव्हा एका हवाला एजंटची चौकशी करत होता किंवा त्याचे ट्रान्झॅक्शन चेक करत होता त्यावेळेला त्याचे ट्रान्झॅक्शन हे थेट जाधव कुटुंबियांशी दिसत आहेत आणि तिथून जाधव कुटुंबियांपर्यंत पोहोचलं आय टी आणि मग लक्षात आलं की यामिनी जाधव यांनी अफिडेव्हिट देत असताना कारण अफिडेव्हिट जेव्हा महिला उभी असेल तर तेव्हा तिला तिच्या पतीचं आणि स्वतःचं असा उत्पन्नाचा स्रोत सगळा द्यावा लागतो किती उत्पन्न आलं काय आलं हे सगळं द्यावं लागतं मालमत्तेचं विवरण द्यावं लागतं तर त्या विवरणामध्ये या 15 कोटीचा उल्लेख नव्हता अशी माहिती मिळते आणि त्याच प्रकरणामध्ये जाधव कुटुंबीय दोषी आढळल्याचं सुद्धा दिसून येत आहे. त्यामुळे यातले किती पैसे हे यशवंत जाधव किंवा यामिनी जाधव यांच्यापैकी नेमके कोणाच्या अकाउंटवर आले काय आले याची अधिकृत माहिती अजून आपल्यापर्यंत नाही परंतु त्या प्रकरणामध्ये ही कारवाई केली जाती आहे अशी माहिती मिळते. या व्यतिरिक्त यशवंत जाधवांवर सुद्धा अनेक आरोप गेल्या कालावधीमध्ये हे किरीट सोमय्या भाजपचे नेते यांनी लावलेले आहेत. त्यांनी सुद्धा आरोप करत असताना केवळ यशवंत जाधव नाही तर त्यांच्या पत्नी यामिनी जाधव आणि इतकाच नाही तर त्यांचा मुलगा यांना 2 मुलगे आहेत यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांना त्यापैकी एका मुलाचा नावाचा सुद्धा उल्लेख किरीट सोमय्या यांच्या तक्रारीमध्ये होता. किरीट सोमय्यांचा आरोप आहे की 4 कोटी रुपये हे ऑन पेपर किंवा 4 कोटी रुपयांची माहिती किरीट सोमय्या यांच्याकडे आहे जे हवालाच्या मार्फत कलकत्त्यातल्या एका बेनामी कंपनीमध्ये पाठवण्यात आलेले होते आणि हे हवालाचं प्रकरण आहे आणि त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण माहिती जी आहे ती त्यांनी ईडी असेल निवडणूक आयोग असेल आय टी डिपार्टमेंट असेल अशा विविध यंत्रणांकडे सोपवलेली आहे. त्यापैकी आजचं जे प्रकरण आहे हे आय टी विभागाशी संबंधित आहे ते किरीट सोमय्या यांनी केलेल्या तक्रारीशी संबंधित नाही अशी माहिती मी. धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण जाणून घेतलं की यशवंत जाधव आणि यामिनी जाधव यांच्यावरती जे आरोप ठेवण्यात आलेले त्या अनुषंगाने हा छापा जो आहे तो टाकण्यात आलेला आणि अधिक चौकशी करण्यात येते. पण त्यातच पुन्हा एकदा आपण जाणून घेऊयात की यामिनी जाधवांवरती काय आरोप ठेवण्यात आलेत. बघा त्यांनी असा आरोप आहे की दुबईतील कंपन्यांमध्ये त्यांनी पैसे गुंतवणुकीचा त्यांच्यावर आरोप आहे. तर सिनर्जित व्हेंचर्स सईद डोन शारजा या त्या 2 कंपन्या दुबईतल्या पैसा लावण्यासाठी शेल कंपनीची स्थापना करण्यात आल्याचा देखील त्यांच्यावरती आरोप आहे. तर प्रधान डीलर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं पैसे दिले. या कंपनीनं जाधव यांना पैसे दिल्याचं काही ट्रान्झॅक्शनमधनं समोर आलंय. प्रधान डीलर्स कोलकाताची कंपनी आणि कोविड कंत्राटातून काळा पैसा दिल्याचा देखील आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. 15 कोटींची गुंतवणूक केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. पुढे पाहूयात या संदर्भातली बातमी अशी की ह्या जाधव कुटुंबियांनी 1 कोटी रुपये कर्ज घेतल्याची नोंद या ठिकाणी समोर येताना दिसते. मात्र तपासात कर्ज देणारी कंपनी शेल असल्याची माहिती समोर आली आहे. प्रधान नामक व्यक्तीचा या प्रकरणात उल्लेख आहे. 5 बड्या कंत्राटदारांकडे आय टी पथक दाखल झाले आणि बीएमसीचे हे 5 मोठे कंत्राटदार आहेत ज्यांचा यशवंत जाधव यांच्याशी काही व्यवहारांमध्ये संबंध आहे का हे देखील तपासल्या जाऊ शकतं. जाधव कुटुंबियांनी 1 कोटी रुपयाचं कर्ज एका कंपनीकडनं घेतल्याचं समोर आलंय तशी नोंद समोर येताना दिसते. पण ही कंपनी शेल कंपनी आहे म्हणजे खोटी कंपनी आहे आणि प्रधान नामक व्यक्तीचा या प्रकरणात उल्लेख होताना दिसतोय.
बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय माहिती याबद्दल? अत्यंत धक्कादायक माहिती खरं तर समोर येते, म्हणजे की जाधव कुटुंबियांनी 1 कोटी रुपयाचं कर्ज एका कंपनीकडून घेतल्याची नोंद कागदपत्रांमध्ये आहे आणि याच कंपनीचा तपास करताना ही कंपनी शेल असल्याची माहिती समोर येते. प्रधान नामक एका व्यक्तीचं का कंपनीचं अशा प्रकारे याच्यात नाव असल्याचा उल्लेख असल्याची माहिती समोर येते. याचबरोबर बीएमसीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, 5 बडे कंत्राटदार आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आयटीचे अधिकारी पोहोचले आहेत. त्यांच्याकडे सुद्धा या ठिकाणी आज कारवाई होते. आजचा दिवस मुंबईचा अत्यंत खळबळजनक मानला जातोय. आपल्याला माहिती आहे की केंद्र सरकारनं मनी लॉन्ड्रिंगचा ठपका असलेल्या 45 ज्या शेल कंपन्या आहेत त्यांच्यावर कारवाई केली होती, त्यांचा व्यवहार सील केला होता. यातल्याच कलकत्ता तिथून संचलित होणाऱ्या काही कंपन्यांचा ज्यावेळेस व्यवहार तपासणी केली गेली की कशा प्रकारे स्टॉक मार्केट की शेल पद्धतीनं यांचे किमती वाढवल्या जात आहे. भसाभस किमती म्हणजे की 1 वर्षामध्ये जो आपण म्हणतो ना की आज 10 रुपयाचा एक स्टॉक घेतला, 1 वर्षानंतर जर का तो विकला तर तो टॅक्स लिमिटच्या पलीकडे असतो, पण तो 10 रुपयाचा स्टॉक जर का 1000 रुपयाला होत असेल तर अशा प्रकारचे व्यवहार या शेल कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. आणि या शेल कंपन्यांचा तपास करताना जे धागेदोरे सापडले त्या माध्यमातूनच आयटी विभागाचं पथक या ठिकाणी पोहोचल्याची माहिती आपल्याला समोर येते. हे खरोखर आर्थिक ट्रान्झॅक्शन अत्यंत गुंतागुंतीचे आणखी अत्यंत धक्कादायक असल्याची माहिती जी समोर येत आहे हीच येत्या दिवसामध्ये मोठ्या संघर्षाची नांदी मध्ये आहे. कारण या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचं रॅकेट खरोखर काम करत आहे का? नेमकं खरोखर या शेल कंपन्यांच्या माध्यमातून यांनी खरोखर काळ्याचे पैसे पांढरे केले का? असे अनेक प्रश्न उपस्थित झाले. या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं या इन्कम टॅक्सच्या तपास यंत्रणा किंवा केंद्रीय तपास यंत्रणांच्या माध्यमातून जी आता कारवाई सुरू आहे त्यातून निष्पन्न होईल. पण एक मात्र निश्चित की बीएमसीचे 5 बडे कंत्राटदार सुद्धा आयटीच्या कचाट्यात आज सापडलेले आहे आणि याचबरोबर जाधव कुटुंबियांच्या अडचणीमध्ये वाढ झाल्याचं मानलं जात आहे. विशाल, धन्यवाद प्रशांत या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे जाधव कुटुंबियांवरती झालेले आरोप, त्या अनुषंगाने होणारी कारवाई आणि आता महापालिकेतील 5 बड्या कंत्राटदारांची होणारी चौकशी, कारण त्यांच्या घरी देखील त्यांच्या ऑफिसेसवर देखील इन्कम टॅक्सने रेड टाकल्याचं कळतंय. बघूयात या सगळ्या तपासातनं नेमकं काय समोर येत आहे. ब्रेकनंतर मुद्दा महाराष्ट्राचा. या बुलेटिनमध्ये बातमी आहे युद्धाबद्दलची. रशिया आणि युक्रेनच्या युद्धाचा दुसरा दिवस आपण बघतोय आणि रशियाकडून युक्रेनच्या अनेक शहरांवर मोठे हल्ले करण्यात आले आहेत. त्यामध्ये मिसाईल आणि बॉम्बचा वर्षाव युक्रेनच्या काही शहरांवरती केला जातोय. रशियाच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत 137 युक्रेनच्या सैनिकांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे, तर 316 जण जखमी झाले. युक्रेनची राजधानी कीव शहरावर रशियाकडून मिसाईल हल्ले करण्यात येतात आणि या हल्ल्याचा काळजाचा ठोका चुकवणारा व्हिडिओ न्यूज 18 लोकमतच्या हाती आला. क्यू शहराकडे रशियाच्या सैन्याने कूच केली आहे, तर रशियाचे 7 लढाऊ विमान नष्ट केल्याचा दावा युक्रेननं केला आहे, तर 6 हेलिकॉप्टर ही पाडल्याचा दावा युक्रेननं केला, तर 30 पेक्षा जास्त टँक नष्ट केल्याचंही युक्रेननं सांगितलं. रशियाच्या हल्ल्यानंतर युक्रेनमधील हृदय पिळवटणारी दृश्य समोर आली आहेत. युक्रेनच्या दिनप्रो शहरात नुकत्याच जन्मलेल्या बाळांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलंय. हॉस्पिटलमधील तळघरात नवजात बालकांना ठेवण्यात आल्याचं कळत आहे. रशियाच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी हॉस्पिटलनं हे पाऊल उचललं. युक्रेनमध्ये अडकलेली महाराष्ट्राची विद्यार्थिनी चैताली सोबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी तिथे अडकलेल्या राज्यातील नागरिकांना तसंच विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी मदतीचं आश्वासन दिलंय. काय कुठलं काय शिकतोय तिकडे? व्हेटरनरी, प्राण्यांचे डॉक्टर. अच्छा, व्हेटरनरीला. हा हा. काय परिस्थिती काय तिथं आता? सध्या पोलीस फिरतायत गाड्या घेऊन आणि पब्लिक सकाळी आहे 6-6:30 पासून पॅनिक झालीय आणि एटीएम मधली सगळी कॅश संपली. आमच्या इथे म्हणजे पाण्याच्या बाटल्या विकल्या जातात पण असे फिल्टर पण असतात जिथे आपण पाणी परत भरू शकतो पैसे देऊन. मग त्यातलं सगळं पाणी संपलंय आणि सामान संपत चाललंय कारण लोक वेड्यासारखं सामान नुसतं लुटल्यासारखं करतायत. ते तसं चाललंय, दुकानातलं जेवण पाणी एटीएम मधली कॅश सगळं संपत चाललंय कारण डिमॉनिटायझेशनच्या वेळेला एटीएम मध्ये कशा रांगा लागायच्या, कशा रांगा लागतात. बेटा मग आता तू यायचंय तुला आपल्या इंडियात?
हो, माझी तिकीट पण बुक होती हो, कारण 27 तारखेला आमची तिकीट होती. इथे एक या देशाचं कॅपिटल आहे ना, की तिकडे आम्ही जाणार होतो, तिकडनं फ्लाइट पकडून दिल्लीला येणार होतो. आम्ही फ्लाइट पण बुक केली होती सगळ्यांनी, पण मग नंतर हे आज सकाळी 5 वाजता त्यांनी बॉम्ब बिम फोडायला सुरुवात केली कीव मध्येच, आणि कीव अच्छा, मधनच फ्लाइट पकडायची होती. अरे आणि बाप रे, आमचे क्लासमेट्स होते, त्यांनी एअरपोर्ट मध्ये पाऊल ठेवलं आणि एअरपोर्टच्या जवळच्या एरियात बॉम्ब फुटले 6, त्यामुळे ते पळत बाप रे, सुटले सगळीकडे. आता काय स्थिती आहे तिथली नेमकी? तिथे कीव मध्ये 6 ब्लास्ट झाल्यामुळे इकडच्या गव्हर्नमेंटनी हे बंद करून टाकलं, एअरपोर्टच बंद केलंय, फ्लाइट नाही जाणार याच्या पुढे. बरं, आपल्या ट्रेन इंडियाची बंद किती केल्या, ट्रेन बंद केले, बस बंद केले, टॅक्सी बंद केली, सगळे पब्लिक ट्रान्सपोर्ट बंद केले आणि हे पण बंद केलं. आपण काय काय प्रॉब्लेम असेल ना बेटा, ते सांग मला, आम्ही करू व्यवस्था तुझ्यासाठी. सध्या काय माहितीये, खरं म्हणजे आमची फ्लाइट खोळंबली आहे, त्यामुळे हे झालंय प्रॉब्लेम. काही आयडिया लागू शकते का हे सगळं, म्हणजे ऍटलीस्ट फ्लाइट कधी चालू होईल, काही मी आयडिया? आता आम्ही काय गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सांगून आले, तातडीनं आम्हाला तिथं आपलं स्पेशल फ्लाईट पाठवतोय. अच्छा, कारण खूप मुलं आहेत तिकडे, खूपच मुलं आहेत. स्पेशल फ्लाईट पाठवतोय घरून त्याला. बर बर, ठीक आहे, थँक्यू. रशिया युक्रेन युद्ध सुरू झाल्यानंतर अनेक भारतीय युक्रेनमध्ये अडकले, यामध्ये बहुतांशी विद्यार्थ्यांचा समावेश आहे. आणि दरम्यान इथं अडकलेल्या भारतीयांनी युक्रेनच्या क्यूमध्ये असलेल्या भारतीय दूतावासाशी संपर्क साधला. सकाळी हल्ला सुरू झाल्यानंतर कार्यालयाबाहेर गर्दी झाली होती. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार इथं जमलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. जे विद्यार्थी भारतीय दूतावासाशी संपर्क करतायत त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. दरम्यान भारतीय नागरिकांसाठी युक्रेनमधील दूतावासाकडून मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आल्या. आणि याचबद्दल जर आपली कोणी व्यक्ती, मुलगा, नातलग जर युक्रेनमध्ये अडकलंय तर आपण युक्रेनमधील मुंबईकरांनी या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. एक हेल्पलाईन नंबर जारी करण्यात आला आहे, 0222266423 2, किंवा या मेल आय डीवरती देखील आपण संपर्क साधू शकता. मुंबईकरांसाठी एक हेल्पलाईन जारी करण्यात आलेली आहे. या हेल्पलाईनवरती जो नंबर आपण बघताय 0222266443 2 या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. आणि या नंबरवरती संपर्क साधून आपण पुढली मदत या ठिकाणी घेऊ शकता. रत्नागिरी जिल्ह्यातील MBA करण्यासाठी गेलेले 3 विद्यार्थी युक्रेनमध्ये अडकल्याचं कळतंय, अशी माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून देण्यात आली. आणि त्यामुळे चिंतेचं वातावरण आहे. रत्नागिरी जिल्हा प्रशासनाकडून या 3 विद्यार्थ्यांना आणण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. युक्रेनमध्ये जे नागरिक विद्यार्थी अडकलेत त्यांना तसंच त्यांच्या पालकांना नियंत्रण कक्षात संपर्क साधण्याचं आवाहन रत्नागिरी जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. यासाठी प्रशासनाकडून हेल्पलाईन नंबरही जारी करण्यात आलाय. अहमदनगर जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी युक्रेनमध्ये अडकले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अहमदनगरचे महेंद्र झावरे पाटील यांच्यामार्फत 40 विद्यार्थी युक्रेनमध्ये शिक्षणासाठी गेले आहेत आणि ते विद्यार्थी तिथं अडकून पडले असून यातील जवळपास 16 ते 18 विद्यार्थी अहमदनगर जिल्ह्यातील असल्याची माहिती मिळते. या विद्यार्थ्यांच्या सुटकेसाठी सध्या शर्थीचे प्रयत्न केले जातात. यानंतर इथे वेळ झाली की ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त न्यूज 18 लोकमत. ब्रेक नंतर बघूयात. शिक्षक पात्रता परीक्षेच्या 2018 मध्ये अपात्र 1778 परीक्षार्थींकडून पैसे घेऊन त्यांना पात्र करण्यात आलं होतं, तर 2018 आणि 2019-20 या दोन्ही परीक्षांमध्ये गैरव्यवहार झाल्याने स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. 2018 गुन्ह्यात आत्तापर्यंत 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर आणखी 12 आरोपी यामध्ये असल्याचं उघड झालंय. पोलिसांनी 2018 मधील परीक्षार्थींच्या OMR शीटची तपासणी केली.
12 ऑक्टोबर 2018 लागलेल्या निकालात एकूण 817 परीक्षार्थींचे गुण वाढवण्यात आल्याचं उघड झालंय आणि हा निकाल ऑनलाईन जाहीर झाल्यानंतर या निकालात अपात्र असलेले आणखीन 710 आणि 38 परीक्षार्थींनी गुण वाढून त्यांची माहिती 2 वेळा वेबसाईटवर जाहीर करण्यात आली आणि त्यामुळे पडताळणी अंती 1778 परीक्षार्थींच्या संख्येत घट होऊ शकते. 2019 जे 20 परीक्षा झाली होती त्याच्यामध्ये जवळपास 8000 जास्त आपला बोगस कॅन्डिडेट जे पास झाले होते ते आवडून आले होते. त्याचप्रमाणे आपल्या 2018 जे TET पण आमची छाननी सुरू आहेत. आत्तापर्यंत आमचे 1800 जवळपास कॅन्डिडेट आपल्याला जे गैरमार्गाने पास झाले तसा दिसून आलेले आहेत. त्याच्यापैकी जवळपास 225 ते बोगस सर्टिफिकेट आहेत आणि बाकी लोकांनी त्यांचे मार्क्स मॅन्युप्युलेट केलेले आहे. हे मार्क्स मॅन्युप्युलेशन आत्तापर्यंत 3 टप्प्यामध्ये आपल्याला दिसून आलेले आहेत आणि आता आणखी तपास आणि छाननी सुरू आहेत. हे आकडा बढण्याची शक्यता आहे. आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची. ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 लोकमत. ब्रेकनंतर बातमी आहे औरंगाबादमधील गुंडांच्या राड्याची. औरंगाबादमध्ये रात्री उशिरा कुख्यात गुन्हेगारांनी तलवारी घेऊन चौकात राडा घातला. खुनाच्या गुन्ह्यातून 8 दिवसांपूर्वी सुटलेल्या गुन्हेगाराने 2 ते 3 साथीदारांसोबत तलवारीने गाड्या फोडल्यात. दहशत निर्माण करण्यासाठी दुकानदारांना धमकावून दुकानं बंद करण्याकरता तलवारी दाखवण्यात आल्या आणि गुंडांच्या या राड्यामुळे औरंगाबादमध्ये पुन्हा एकदा भीतीचं वातावरण पसरलं. मैं ट्रैफिक थी, मैं को रास्ता क्लियर दिखा, ये साइड से मैं निकल रहा था, पब्लिक भागना चालू करी, मैं इधर से निकल रहा था, उन्होंने पीछे आके मेरी गाड़ी को कांच पे मार दिया, पूरी कांच फूट गई मेरी गाड़ी. कुछ लड़के थे, उन्होंने अभी पब्लिक बता रही है, अभी हम इसके लिए जांच कर रहे हैं, अभी तो कंट्रोल में है, यहाँ पर कुछ हुआ नहीं है. ट्रैफिक जाम हुआ था वो निकाल दिया है, उसके बारे में पुलिस जाँच कर रही है और पूरी जाँच होने